नमस्कार, मी जुली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि माझ्यासोबत आहेत कोकण 7 लाईव्हचे उपसंपादक भगवान शेळटे. तुमचंही स्वागत. तर सोमवारी राज्यासह सिंधुदुर्गात लहरी हवामान पाहायला मिळालं. थंडीत अवकाळी पावसानं हजेरी लावली. रात्री विजांसह अवकाळी पाऊस झाल्यानं एकच धांदल उडाली होती. त्यात आजही वातावरण ढगाळ पाहायला मिळालं. वातावरणात झालेल्या प्रचंड बदलामुळे आणि रात्रीपासून अचानक पाऊस पडल्यानं शेतकरी बागायतदार चिंतेत पडले. थंडीचे दिवस असून अवकाळी पावसामुळे वातावरणातील बदल झाल्यानं आंबा आणि काजू पिकांवर याचा मोठा परिणाम होणार आहे. आंबा काजू पिकांवर कीड लागून याचा फळांवर परिणाम होणार आहे. त्यामुळे बागायतदारांचं मोठं नुकसान होऊन यावर्षी शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड देखील सोसावा लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे बागायतदार चिंतेत आहे. याचा आढावा घेणार आहोत आमच्या तालुका प्रतिनिधींकडून. सुरुवातीला जाऊया वैभववाडीत. वैभववाडीला जोरदार पावसानं झोडपून काढलं. वैभववाडी करेस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे आपल्या सोबत आहेत. वैभववाडीला कसा फटका बसलाय पावसाचा? जुईली, नक्कीच वैभववाडी तालुक्यात मुसळधार पावसाचा फटका हा शेतकऱ्यांना बसलेला आहे. गेले 2 दिवस कोकण किनारपट्टी असेल, आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल, पावसाने अवकाळी पावसाने हजेरी लावली आणि हे वैभववाडी तालुक्यात देखील सोमवारी पासून हा सायंकाळपासून पाऊस सुरू झालेला आहे. वैभववाडी तालुक्यातील जो सह्याद्री पट्ट्याचा जो भाग आहे त्या गावांमध्ये तर सोमवारी सायंकाळी मुसळधार पाऊस झाला. सायंकाळी 4च्या दरम्यान तालुक्यातील काही गावांमध्ये तुरळक असा पाऊस पडला. मात्र त्यानंतर 7 नंतर जो पावसाचा जोर आहे तो वाढला. अक्षरशः पावसाने रात्री संपूर्ण तालुक्याला झोडपून काढले आणि त्याचा फटका हा आंबा बागायतदार आणि काजू बागायतदार यांना बसलेला आहे. वैभववाडी तालुक्याचा एकंदरीत भौगोलिक दृष्ट्या विचार केला तर वैभववाडी तालुक्यात एकूण 4,500 हेक्टर क्षेत्र हे काजू बागायतीच्या खाली आहे. तर जवळजवळ 970 हेक्टर क्षेत्र हे आंबा बागायतीखाली आहे. आणि या सर्व क्षेत्राचं कालच्या पावसामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे जे काजू बागायतदार आहेत ते जवळजवळ 9,000 काजू बागायतदार आहेत. त्याचबरोबर 360 आंबा बागायतदार आहेत. यांचं या पावसामुळे नुकसान झालेलं आहे. कालचा जो पाऊस पडला, जो अवकाळी पाऊस आहे, त्या अवकाळी पावसामुळे जो आंबा काजू यांना मोहर आला होता तो कुठेतरी गळून पडण्याची भीती आहे. त्याचबरोबर यावरती अन्य रोग देखील उद्भवण्याची देखील शक्यता आहे. पावसाबरोबरच काही दिवसापूर्वी तालुक्यात ढगाळ वातावरण होतं. त्या ढगाळ वातावरणाचा फटका देखील या बागायतदारांना बसला होता. आणि आता पुन्हा पावसाने हजेरी लावल्यामुळे आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, हे कुठेतरी पुन्हा संकटात सापडण्याची शक्यता आहे. कारण ढगाळ वातावरणामुळे तालुक्यातील बऱ्याच बागायतदारांनी बागांवरती फवारणी देखील, औषध फवारणी, कीटकनाशक फवारणी केली होती. आणि कालच्या पुन्हा झालेल्या पावसामुळे आणखी दुबार फवारणी करण्याची वेळ देखील या शेतकऱ्यांवरती आलेली आहे. आणि याचा फटका हा आर्थिक नुकसान तर होणारच आहेत, सोसावं ह्या शेतकऱ्यांना लागलेला आहे. गेले काही महिने बघितले तर सिंधुदुर्ग असेल किंवा कोकण किनारपट्टीत बदलत्या वातावरणाचा जो फटका आहे तो येथील शेतकऱ्यांना बसलेला. अवकाळी पाऊस भात कापणीच्या वेळी झाला होता, त्यावेळी देखील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं. आणि आता कोकणातील प्रमुख पिकांपैकी असणारा आंबा आणि काजू पिकाला देखील या अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. एकंदरीत सर्व परिस्थितीचा अंदाज घेता, परिस्थिती पाहता शेतकरी देखील, इथला कोकणातला शेतकरी असेल, वैभववाडी तालुक्यातला शेतकरी असेल, या अवकाळी पावसामुळे संकटात आलेला आहे. शासनाने याबाबत मदत शेतकऱ्यांना करण्याची देखील गरज आहे. कारण अनेक शेतकरी यावर्षीच्या ह्या अवकाळी पावसामुळे, निसर्गाच्या लहरीपणामुळे संकटात सापडले आहेत. कोकणातील प्रमुख पीक असलेलं भात आणि आंबा काजू ही पिकं आहेत आणि ही पिकं यावर्षीच्या वातावरणीय बदलामुळे कुठेतरी संकटात सापडले. त्यामुळे येथील जो शेतकरी आहे तो देखील या बदलत्या वातावरणाच्या परिणामामुळे संकटात सापडलेला आहे. त्यामुळे शासनाने यांना आर्थिक हातभार लावणे देखील गरजेचं आहे. जुईली, तर ही परिस्थिती आपण पाहिली वैभववाडीची. वैभववाडीत तुफान पाऊस बरसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर कुडाळातही अवकाळी पावसानं धुमशान घातलं. याचा आढावा घेऊयात आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांच्याकडून. सिंधुदुर्ग जिल्ह्याला काल रात्रीपासून अवकाळी पावसाने झोडपून काढलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8ही तालुक्यात मुसळधार अवकाळी पाऊस झालेला आहे.
आणि या पावसाने शेतकऱ्याची दाणादाण जी आहे ही शेतीची उडालेली पाहायला मिळते. अवकाळी पाऊस झाल्यामुळे उन्हाळी शेती आहे ही उन्हाळी शेती अडचणीत येताना पाहायला मिळते. विशेषतः बागायती शेतीचा विचार करता आंबा आणि काजू यांना चांगला मोहर आलेला होता. मात्र हा मोहर जो आहे ह्या पावसामुळे नष्ट होण्याची चिन्ह निर्माण झाली. त्यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. कुडाळ तालुक्याचा विचार करता कुडाळ तालुक्याला काल रात्री गडगडाटसह मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. विशेषतः माणगाव खोऱ्यातील 26 गावात ही मोठ्या प्रमाणात गडगडाटसह पाऊस झाला. त्यामुळे बत्ती जी आहे इंटरनेट आणि वीज सेवा खंडित झालेली पाहायला मिळत होती. कुडाळ शहरामध्ये पावसाने झोडपून काढलेलं आहे. यामुळे जी उन्हाळी शेती आहे भुईमुग असू दे किंवा अन्य शेती ही कुठेतरी नष्ट होताना पाहायला मिळते आणि निश्चितच याचा फटका फार मोठ्या प्रमाणात कुडाळ तालुक्यातील प्रत्येक भागामध्ये मिळताना पाहायला मिळतोय. अचानक आलेल्या पावसामुळे आणि विशेषतः रात्री पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यासह व्यापारी वर्गाची मोठी धांदल उडायला पाहायला मिळते. सध्या जत्रोत्सव सुरू आहेत आणि या पावसाचे परिणाम जे आहे जत्रोत्सवावर पाहायला मिळत आहेत आणि जानेवारी महिन्यामध्ये हा पाऊस पडण्याची पहिलीच वेळ असल्याचं जाणकारांकडून स्पष्ट होतं. मात्र एकंदर जो आहे भात शेतीचं जे वांगणी शेती आहे आणि बागायती शेती ही कुठेतरी धोक्यात आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे वेदांचा भरत केसरकर, कोकण सात लाईव्ह, कुडाळ. धन्यवाद भरतजी आपण दिलेल्या या माहितीसाठी. आता वेंगुर्ला तालुक्यातही मोठ्या प्रमाणावर पाऊस बरसला. याबाबतचा आढावा घेऊयात आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांच्याकडून. काल संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवकाळी पावसाच्या सरी बरसल्या. वेंगुर्ले तालुक्यातही अवकाळी पावसाच्या सरी काल बरसलेल्या आहेत. काल रात्री अचानक पावसाला सुरुवात झाली आणि या पावसामुळे आंबा आणि काजू पिकांवरती या ठिकाणी या पावसाचा परिणाम जो आहे तो जाणवणार आहे. याच्या अगोदर या काही प्रमाणात पावसाचा इशारा सुद्धा हवामान खात्याने दिलेला होता. त्यानुसार काल पाऊस या ठिकाणी अवकाळी पाऊस झालेला आहे. त्याचप्रमाणे आता आपण बघू शकतात वातावरण सुद्धा दमट स्वरूपाचं आहे आणि या संपूर्णपणे या पडलेल्या पावसामुळे आंबा आणि काजू पिकांवर याचा प्रादुर्भाव दिसणार आहे. त्याचप्रमाणे आंबा पिकांवर जो मोहर आहे याच्यावर किडीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याचप्रमाणे जे फळधारणा जी झालेली आहे त्या फळगळतीचाही धोका या ठिकाणी आंबा पिकांवर होऊ शकतो अशी माहिती प्रादेशिक फळ संशोधन केंद्राकडून देण्यात आलेली आहे. प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला यांच्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे ज्या फवारण्या आहेत हा पाऊस पडल्यानंतरच्या ज्या फवारण्या आहेत त्या सकाळच्या सत्रात कराव्या असा सुद्धा प्रादेशिक फळ संशोधन केंद्राने सांगितलेलं आहे. कारण अवकाळी पाऊस आणि जे दमट जे वातावरण आहे याचा मोठ्या प्रमाणात परिणाम हा जो नवीन मोहर आलेला आहे आंबा कलमांना किंवा काजू कलमांना आलेला आहे त्याच्यावर दिसणार आहे. त्याचप्रमाणे जी फवारणी करताना जी कीटकनाशकं आहेत त्याच्या द्रावणामध्ये स्टिकर किंवा स्प्रेडर सारख्या चिकट पदार्थ मिसळावे असं सुद्धा प्रादेशिक फळ संशोधन केंद्राकडून सांगण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे ज्या कीटकनाशकांच्या फवारण्या आहेत त्या शक्यतो सकाळच्या वेळेत करायच्या आहेत. त्याचप्रमाणे जी फळगळती आहे त्या फळगळती टाळण्यासाठी आम्रशक्ती या अन्नद्रव्याची फवारणी करायची आहे असा सुद्धा सल्ला जो आहे तो प्रादेशिक फळ संशोधन केंद्राकडून देण्यात आलेला आहे. दरम्यान अशाच प्रकारे वातावरण राहिल्यास याचा परिणाम जो आहे तो या संपूर्ण पिकांवर दिसणार आहे. मोहर आलेला आहे, काही ठिकाणी फळधारणा सुद्धा झालेली आहे आणि यामुळे या पावसामुळे अवकाळी पावसामुळे किडींचा प्रादुर्भाव या ठिकाणी दिसण्याची शक्यता आहे अशी सुद्धा माहिती प्रादेशिक फळ संशोधन केंद्राने या ठिकाणी दिलेली आहे. आता सुद्धा दमट वातावरण आहे. संध्याकाळच्या सत्रात पाऊस पडण्याची शक्यता आहे. पावसाचे ढग सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे याची आंबा बागायतदारांनी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे योग्य तो सल्ला हा प्रादेशिक फळ संशोधन केंद्राकडून घ्यावा असंही आवाहन प्रादेशिक फळ संशोधन केंद्राकडून करण्यात आलेलं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठानं अतिशय महत्त्वाच्या अशा सूचना या आंबा बागायतदारांना दिलेल्या आहेत. या पद्धतीनं तुम्ही आंबा पिकांची काळजी घेऊ शकता. आता सावंतवाडी तालुक्यासह शहरात रात्री काही काळ अवकाळी पावसानं हजेरी लावली. सावंतवाडीचं ग्रामदैवत श्री सातेरी देवीच्या जत्रोत्सवात पावसाच्या सरी कोसळल्यानं दुकानदार भक्तांची चांगलीच धांदळ उडालेली पाहायला मिळाली होती.
तर ही होती सावंतवाडीची परिस्थिती. सावंतवाडी शहरासह तालुक्यात देखील अशीच परिस्थिती पाहायला मिळाली. रात्री उशिरापर्यंत सावंतवाडीत पावसाच्या सरी कोसळल्या होत्या. तर देवगडसाठी हीच परिस्थिती पाहायला मिळते. मोहोरावर बुरशी, थ्रिप्स सारखा आजार आणि आता अवकाळी पाऊस यामुळे देवगडातील शेतकरी हवालदिल झालाय. देवगडात काही ठिकाणी मोहोर देखील खराब होण्याची शक्यता आहे. तर मालवणातील ज्येष्ठ आंबा बागायतदार विलास हरमलकर यांनी आंबा बागायतदारांना मोलाचा सल्ला दिलाय. ते काय म्हणतात पाहूया. ही थेट आहेत सावंतवाडीतील जत्रोत्सवातील परिस्थिती. पाऊस बरसला त्यामुळे अचानक जत्रोत्सव सुरू होता. सावंतवाडीचं ग्रामदैवतेचा हा जत्रोत्सव सुरू होता आणि त्यावेळी भक्तगणांची उपस्थिती होती. स्टॉल्स देखील लागले होते. मात्र अचानक आलेल्या पावसानं अशा पद्धतीनं धांदळ उडाली. अनेक दुकानदारांना आपली दुकानं झाकून ठेवावी लागली. वस्तू खराब होता कामा नये यासाठी विशेष काळजी घ्यावी लागली आणि अचानक आलेल्या पावसानं ही सगळी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. ही आपण पाहतोय सावंतवाडीतल्या जत्रोत्सवातील काही दृश्य. इथे विशेष काळजी घेताना आपल्याला पाहायला मिळतंय. तर आता पाहूयात मालवणातील ज्येष्ठ आंबा बागायतदार विलास हरमलकर यांनी आंबा बागायतदारांना मोलाचा जो सल्ला दिलाय तो पाहूयात. आंबा बागायतदार विलास हरमलकर काय म्हणतात पाहूयात. आंबा बागायतदार विलास हरमलकर यांची प्रतिक्रिया आपण ऐकणारच आहोत. त्यांचा सल्लाही ऐकणार आहोत. मात्र ही सध्या जी दृश्य पाहतोय ती देवगडातली. मोहोर आलाय, फळधारणा देखील होते. मात्र अशा पद्धतीनं हा जो मोहोर आहे तो झडून पडताना आपल्याला दिसतोय. फक्त झाड हलवल्यानंतर अशी परिस्थिती पाहायला मिळते आणि देवगडात थ्रिप्स सारख्या आजाराचा सुद्धा प्रादुर्भाव दिसतोय. बुरशीचा प्रकार पाहायला मिळतोय. अगोदरच मोहोर ज्या काळात मोहोर यायला हवा होता त्या काळात पालवी फुटल्यानं आता आंब्याचा जो हंगाम आहे ते थोडासा उशीर होणार की काय अशा पद्धतीची सुद्धा परिस्थिती देवगडात निर्माण झाली आहे. देवगडचा हापूस आंबा हा जगभरात फेमस आहे. मात्र अवकाळी संकट जे आपण पाहतोय किंवा अस्मानी संकट जे आपण पाहतोय ते आपल्याला इथं दिसते आणि अशाच पद्धतीनं त्याचा थेट परिणाम हा मोहोरावर होताना दिसतोय. आता आपण पाहणार आहोत मालवणातील ज्येष्ठ आंबा बागायतदार विलास हरमलकर यांनी बागायतदारांना दिलेला मोलाचा सल्ला. थेट जाऊयात मालवणात. वादळी पाऊस आहे आणि त्याच्यामुळे वादळी पावसाचा जोरात जर पाऊस आला तर पावसाने त्रास होणार. परंतु थोडा पाऊस असेल, दिवसातून समजा 1 तास 1.5 तास पडला, थोडा धोधो नव्हे, तर त्याचा इफेक्ट झाडांवरती तेवढा होणार नाही, नुकसान होणार नाही. परंतु उलट ह्याच्यामुळे फायदा एकच आहे की हवेतील नत्र त्याला मिळणार, आणखी झाडाची वाढ होणार, झाडाची वाढण्याच्या फळझाडाची वाढ होणार. सतत जर पाऊस लागला तर मोहर काळा पडणार आणि ढगाळ वातावरण झालं तर तुडतुडा वाढतो. त्यामुळे तुडतुडा वाढण्याचं जे प्रमाण आहे ते ढगाळ वातावरणाने जास्त होतं. जसं वातावरणाचं टेम्परेचर बदलतं त्या टेम्परेचरप्रमाणे प्राण्यांचं म्हणजे तुडतुडा म्हणा, इतर कीटक म्हणा, ज्याला खाणारे मावा म्हणा, याचं प्रमाण वाढत जातं. त्यामुळे शक्यतो वातावरणावरती नियंत्रण करता आलं शेतकऱ्या. उदाहरणार्थ तुडतुडा वाढला तर गरम धूर करायचा किंवा थंड पाण्याचा फवारा करावा, जेणेकरून टेम्परेचर चेंज झालं की हे तुडतुडे सहन करू शकत नाही आणि त्याचा इफेक्ट ॲटोमॅटिक प्राण्यांवरती होतो. तर त्या दृष्टिकोनातून कसा झाडांवरती आत्ताच्या पहिल्यात मोठा फरक पडणार नाही. सतत 4 दिवस पाऊस राहिला तर मात्र धोधो पावसाने फरक पडू शकतो. मोर तुझा काळवंडला जाईल आणि मोर काळवंडल्याच्या आतमध्ये किडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. परंतु फवारणी करून कंट्रोल होईल ह्याची गॅरंटी नाही. फवारणी करून कदाचित जे जीवन उपयोगी कीटक आहेत ते मात्र नाहीसे होतील आणि जे त्रासदायक कीटक आहेत ते सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. कारण त्यांचं प्रमाण वाढण्याचं जो दुप्पट आहे, जितके उपकार कीटक जे आहेत त्यांच्यापेक्षा यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे
फवारणीचा उपयोग तेवढा होणार नाही. उगाच फवारणी करू का आपण आंब्यावरती फवारणी करतो, त्याचा कामगारांचा खर्च, औषधाचा खर्च आणि त्याचं प्रमाण जर काढलं तर जवळजवळ आपला खर्च एक तृतीयांश एक चतुर्थांश असतो. त्यामुळे तो खर्च कसा कमी करता येईल एवढ्यावरती आपण जर बघितलं तर शेतकरी बरेचसे सुखी होते. तर हे होते ज्येष्ठ आंबा बागायतदार विलास हरमलकर. त्यांनी आपला अनुभव देखील सांगितलाय. जर हा पाऊस सतत बरसत राहिला, अजून 2-3 दिवस बरसत राहिला तर मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता आहे. मात्र जो कालचा पाऊस बरसला त्यानं मोठासा फरक पडणार नसला तरी देखील फवारणी कशा पद्धतीनं करावी याचं गणित त्यांनी मांडलंय. कारण फवारणी, निगा राखण्यासाठी घ्यायची काळजी याचा त्यांनी खर्चाची किंवा आर्थिक गणिताची त्यांनी माहिती दिली होती. त्यामुळे त्यांचा हा सल्ला, त्यांचा हा अनुभव फार महत्वाचा आंबा बागायतदारांना ठरणार आहे. मी आता येते भगवान शिलटे तुमच्याकडे. आपण आता पाहिलं कशा पद्धतीनं पाऊस बरसला, आंब्याचं कशा पद्धतीनं नुकसान होत आहे. गेल्या 2-3 वर्षापासून काही ना काहीतरी संकट हे आंब्यावर होताना आपल्याला दिसतंय. गेल्या 2-3 वर्षांमध्ये आपण कोरोना पाहिला, म्हणजे उत्पन्न असून सुद्धा तो बाहेर पाठवता येत नव्हता अशी शेतकऱ्यांची परिस्थिती होती. तर दुसरीकडे तौक्ते वादळात मोठं नुकसान झालं होतं या आंबा बागायतदारांचं. त्यामुळे कुठेतरी आर्थिक गणित बिघडलं होतं. म्हणजे छोटासा सीझन असतो, त्या सीझनमध्ये त्यांची सगळी आर्थिक गणितं अवलंबून असतात पुढच्या वर्षासाठीची, किंवा जी जमापुंजी असते ती त्यावरच अवलंबून असते. मात्र अशा पद्धतीचं हे वेळोवेळी येणारं संकट, आणि आपला कोकणातला शेतकरी बघितला तर तो चिवट असतो, संघर्ष हा त्याच्या पाजवीला पुजलेलाच असतो. मात्र किती वर्ष या कोकणातल्या आंबा बागायतदारांनी किंवा कोकणातल्या शेतकऱ्यांनी अशा पद्धतीच्या संकटाला सामोरं जावं? नक्कीच जुईली, शेतकरी म्हण किंवा बागायतदार म्हण 100% उत्पन्न कधी शेतकऱ्यांना मिळालं असं कधी होतच नाही. वारंवार ही संकट येत राहतात. कधी अतिवृष्टी असेल, कधी सुका दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल, आणि आता तर हवामान बदलामुळे, जागतिक हवामान बदलाचे परिणाम हे फक्त कोकणातच नाही तर संपूर्ण देशात दिसून येतात. त्यामुळे वारंवार अशा घटना आता ह्या घडत राहतील. जी संकट येत आहेत, नैसर्गिक संकट ही आता वारंवार आपल्याला म्हणजे घडलेली दिसून येतील. सातत्याने हवामान बदलाचे परिणाम हे ऋतूंवरती होताना दिसत आहेत. उन्हाळ्यात अचानक मोठा पाऊस येतो. गेल्या पहिल्या 2 वर्षापूर्वी मेच्या 20 तारीखलाच पाऊस सुरू झाला होता. अशी संकट येत राहतील. त्यामुळे अशा बदलत्या परिस्थितीत शेतकऱ्यांनी आता आपल्या ह्याच्यात पिकांमध्ये बदल करणं, नवीन तंत्रज्ञान किंवा प्रामुख्याने कृषी विभागाचा सल्ला घेणं आता मला वाटतं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हवामान बदलाचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांनी आता तयार राहायला पाहिजे. तरच यातून निभाव लागणं भविष्याच्या काळात शक्य. कारण काय, मागेच शास्त्रज्ञांनी असा इशारा दिला होता की, सूचना दिली होती की आता शेतकऱ्यांनी आता सावध, म्हणजे हे बदलत्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयार राहायला पाहिजे. पर्याय नाही. हवामान बदलाचे परिणाम हे आता या पुढील काळात सातत्याने आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या परिस्थितीसाठी आता तयार राहणं गरजेचं आहे. मात्र आपण वारंवार पाहतोय आपली परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती ही वेगळी आहे. इथे पाऊस मोठ्या प्रमाणावर असतोय. मात्र मागच्या काही वर्षांपासून आपण पाहतोय, खरं तर गेल्या 2 वर्षांपासून याचं सातत्य वाढलंय. पावसा कधी बरसतोय, उन्हाळ्यात बरसतोय, थंडीत बरसतोय, त्याला काही मोजमापच राहिलेलं नाहीये किंवा असा फिक्स असा ऋतूच राहिलेला नाहीये. हे संकट कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना आता पेलवावं लागेल? नक्कीच जुईली, याला कारणीभूत आपणच आहोत. वारंवार जो आपण निसर्गामध्ये जो हस्तक्षेप करतोय, म्हणजे बेसुमार होणारी जंगलतोड असेल, अजून जे काही घटक असतील एन्व्हायरमेंटमध्ये हस्तक्षेप करण्याचे, त्याचे परिणाम कुठेतरी दिसून येतात. कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. अजूनही वेळ गेली नाही. त्यामुळे या गोष्टी जेव्हा थांबतील तेव्हा कुठेतरी हे परिणाम आपल्याला कमी दिसून येतील. मात्र आत्ताच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी या सगळ्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी जे नवीन तंत्रज्ञान वगैरे आले आहेत किंवा संबंधित एक्सपर्ट जे आहेत, कृषी विभागाशी संबंधित आहेत, त्यांचा सल्ला घेऊन शेती पद्धतीमध्ये सुधारणा करणं किंवा पिकांमध्ये बदल करणं, जी कीटकनाशकं वगैरे वापरायची असतात त्यामध्ये बदल करणं वगैरे, ह्या गोष्टी करून जो उत्पन्नाचा आणि खर्चाचा जो ताळमेळ आहे तो भविष्याच्या काळात त्यांना बसवावा लागेल. तरच कुठेतरी कोकणातला शेतकरी या परिस्थितीशी कुठेतरी टिकून राहू शकेल असं मला वाटतंय.
नक्कीच आपण आता पाहतो एकीकडे बुरशीचं संकट, दुसरीकडे अवकाळी पावसाचा मारा, यामुळे आंबा बागायतदार हवालदिल झालाय. हवामान बदलाचा फटका असाच आता बसत राहण्याची शक्यता आहे. तशाच सूचना किंबहुना तशा पद्धतीचे संकेत सुद्धा आता शास्त्रज्ञांनी दिलेले आहेत. मात्र आता कोकणातल्या आंबा बागायतदारांना त्यातून मार्ग शोधावा लागणार आहे. कृषी विभागाशी वारंवार संपर्क साधून नव्या पद्धतीचा अवलंब करून बागायत फुलवावी लागणार आहे आणि हा एकच पर्याय सध्या तरी दिसतोय. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकणसाद लाईव्हवर पाहता येणार आहेत. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.